या लाईव्ह मध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. कमेंट करा सर्वांनी, जॉईन व्हा, बेल आयकॉन वर क्लिक करा. कमेंट करा मंडळी, स्वागत आहे सर्वांचं. नमस्कार. 15 मिनिट आपलं लाईव्ह उशिरा सुरू झालंय, सो सॉरी. जॉईन व्हा. मंडळी कमेंट करा. कोकणची प्रीतिया. माझ्या चॅनलबद्दल मी थोडक्यात सांगू इच्छिते की माझं चॅनल आहे कोकणची प्रीतिया आणि या चॅनलमध्ये कोकणातले छान कल्चरल व्हिडिओ तसेच महाराष्ट्र राज्याबाहेरचे टुरिस्ट प्लेस असा समावेश आहे. तसेच माझे एक्सपिरियन्स, माझे अनुभव या ब्लॉगमध्ये दिसतात या चॅनलमध्ये. तर नक्की पहा, तुम्हाला नक्की आवडतील हे सारे व्हिडिओ, शॉर्ट्स वगैरे. तर कमेंट करा आणि कुठून आहात नक्की सांगा. मंडळी कमेंट करा, कमेंट करा. हाय यशश्री, स्वागत आहे तुझं. फर्स्ट आली आहेस तू माझ्या लाईव्हला. खूप खूप स्वागत आहे. स्वागत आहे यशश्री. मका नवीन चष्मा घेऊन दे, आता इथं जुनो झालो. यशश्री हाय, स्वागत आहे. कमेंट करा, लाईक करा चॅनलला. मंडळी कमेंट करा सर्वांनी, स्वागत आहे सर्वांचं. कुठून आहात नक्की सांगा. आता जेवली यशश्री. हॅलो यशश्री, आहेस का लाईव्हला? हॅलो हॅलो, लाईव्ह येतेस का बघत होती. अगं तेच ना, वायफाय चालत नाहीये. आता मिस्टर आले ना, नुकते जेवलो आणि त्यांच्या मोबाईलचं वायफाय घेतलं, हॉटस्पॉट. वायफाय असतं ना तेव्हा काही टेन्शन नसतं. इथं त्या एका लाईव्ह मध्ये सगळं वायफाय पूर्ण 1 GB पूर्ण खराब, म्हणजे स्पेंड होऊन जातं, खर्च होऊन. यशस्वी म्हणते ओके. काय करतेस यशस्वी? जेवलीस का? जेवलीस का यशस्वी? बाकीचे कुठे राहिले यार? मी 3चा टायमिंग दिलेला, 3:15 वाजले. मला वाटतं रागाने गेले सगळे. ताई चुकीचा टायमिंग देते. हाय, हा बघ इश्कवाला प्रेम दादा आला. वायफाय बंद करू नका हो प्लीज. मंडळी डबल टॅप करा सर्वांनी आणि तुम्ही कुठून बोलताय हे नक्की सांगा. कोकणची प्रीती आहे लाईव्ह मध्ये, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. हाय यशश्री, हाय इश्कवाला लव, कसे आहात तुम्ही दोघंही? कमेंट करून सांगा. आणि सीसीवर असलेल्यांना सर्वांना माझा नमस्कार. हाय प्रशांत दादा, कसे आहात तुम्ही? खूप खूप स्वागत आहे. सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. प्रशांत दादा जेवलात का? यशश्री तू जेवलीस का? प्रेम तू जेवलास का? नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही पण जेवलात का? जेवणाला स्पेशल कमेंट करून सांगा. इश्कॉलला म्हणतोय हा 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 हा. इकडे जम्मूला पाऊस पडतोय, खूप पाऊस पडला. 2 दिवस पावसाचेच आहेत वाटतं. म्हणून परत जेव्हा जेव्हा मी स्वेटर भरून ठेवते की परत पाऊस पडतो, की परत थंडी वाजायला सुरुवात, की परत स्वेटर काढते. काय हे पावसाने केलंय काय समजत नाही बाबा. पुण्यात काल खूप पाऊस पडला. हा, पुण्यात असं म्हणतायत की जो पाऊस पडला तो म्हणजे असा नैसर्गिक नव्हता, कृत्रिम पाऊस होता वगैरे असं. मी आलो, नेट गेलो म्हणजे काय? नाही, नेट चालू आहे. प्रशांत दादा म्हणते परू, आईस्क्रीम, केक, चॉकलेट, मँगो. थँक्यू प्रशांत दादा. प्लीज मंडळी डबल टॅप करा, स्वागत आहे सर्वांचं. कमेंट करा. मी माझी ना जागा चेंज करते. माझी ही जागा होती, पहिलं माझं लाईव्ह घ्यायची ही इथं जागा होती. खुशी आवाज कमी कर. ही जागा होती माझी पहिली लाईव्ह घ्यायची. इथं मी बसून लाईव्ह घ्यायची, पण हे दिसत का नाही चांगलं?
जिसका मुझे सतीश दादा म्हणते प्रीती ताई नमस्कार, रामकृष्ण हरी. कसे आहात ताई? सतीश दादा नमस्कार, कसे आहात तुम्ही? मी मस्त आहे. तुम्ही जेवलात का? जेवलात का सतीश दादा? यशस्वी म्हणते हो हो, काहीतरी युद्ध चालू आहे ना म्हणून पाऊस पडला. हो का? काय माहिती. सतीश दादा म्हणताय लाईक डन फोर. थँक्यू सतीश दादा. जेवलात का सतीश दादा तुम्ही? इश्कोला इकडे तर पावसाचं वातावरण झालेलं पण पाऊस पडला नाही. हो का? परवाच्या दिवशी वाटतं कोकणात पण पडला पाऊस. सतीश दादा म्हणते ताई जेवण झालं का तुमचे? हो सतीश दादा, आत्ताच जेवली बघा मी. जस्ट जेवली आणि दिवस आज वायफाय चालत नव्हतं, सो 1 वाजता लाईव्ह नाही घेतलं. म्हटलं आता घेऊया 3 वाजता. मंडळी पटापट कमेंट करा सर्वांनी. प्रशांत दादा म्हणतायत प्रीतिया हात तुटलं का? काय झालं प्रशांत दादा? सतीश दादा म्हणते हो ताई मी 12:30ला जेवलो. वाव दादा, खूप चांगला टायमिंग आहे तुमचा 12:30चा. तो आता तर जिरलं पण असेल तुमचं व्यवस्थित खाऊन. सतीश दादा तुम्ही कुठे राहता? अरे किती बिस्किट खाल? नुसती बिस्किट खातात बिस्किट. प्रशांत दादा म्हणतायत खुशी, केक, आईस्क्रीम, लस्सी. रेणुका कुठून आहात ताई तुम्ही? ताई हाय रेणुका ताई, मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. तुम्ही कुठून आहात? हाय गिरकर प्रतीक, काय जेवलं आज? अंडा करी आणि भात. कसं आहेस तू? बरोबर आहे मा? सतीश दादा मुंबईला पण ढगाळ वातावरण आहे पण पाऊस पडला नाही. हो का? इकडे जम्मूला तर कालपासून काल नाही सकाळपासून खूप पाऊस पडतोय. खूप पाऊस पडला. आता पण पडून गेला. प्रशांत दादा प्रीतिया म्हणतायत हार्टला रिबीन बांधली आहे आता. प्रशांत दादानी रिबीन बांधली आहे. रेणुका दत्ते म्हणते साताऱ्याची आहे मी ताई. ओके, साताऱ्याचे आहात का? माझी इकडे 2 मैत्रिणी आहेत, त्या पण साताऱ्याच्या आहेत. मनोज धुरी नमस्कार मनोज दादा, लाईक डन मुंबई. थँक्यू मनोज दादा, स्वागत आहे. प्लीज लाईक करा सर्वांनी, डबल टॅप करा. विचारामध्ये आपण जम्मू कोकण असे बोलला. जस्ट किडिंग. जम्मू कोकण, मी आहे जम्मू कोकणवरून. कोकण जम्मूवरून. इश्कॉला लाईव्ह सुरू झाली आहे आता. लाईकचा पाऊस पडू द्या. येस मंडळी, लाईक करणार ना? करायलाच पाहिजे, चॅनल तुमचंच आहे. प्रशांत दादा म्हणते खुशी बिस्किटच खात आहेत कालपासून. बिस्किट कधीच खात नव्हती ती, आता बिस्किट खायला सुरुवात केली पोरांनी. सतीश दादा म्हणते जय श्री राधे राधे, श्री राधे राधे. सतीश दादा तुम्ही कुठले आहात? मुंबईसून आहात का? रेणुकाताई म्हणते तुमच्या घरीच असतं का? जॉब करता का? तुम्ही घरीच असता का? जॉब करता का? हो रेणुकाताई, मी जम्मूला आहे मिस्टरांसोबत, सो मला जॉब करायला जमत नाही आहे, कारण का आमची पोस्टिंग 2-2, 3-3 वर्षांनी होत असते. सो मुलं लहान आहेत, सो मला नाही जमत तेवढं. त्यांना म्हणजे दुसऱ्याच्या हवाले किंवा एखाद्या कामावर ठेवून असं नाही जमू शकत. मी तेवढं नाही प्रेफर करत कोणाला, म्हणजे मुलांची काळजी घेण्यासाठी. प्रशांत दादा म्हणताय मी सातारा. प्रशांत दादा पण साताऱ्याचे आहेत म्हणतायत. सतीश दादा म्हणताय विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. सतीश दादा. विजयराव म्हणतायत लाईक नंबर 6 ताई. श्री स्वामी समर्थ महाराज ब्लेस यू अँड युअर फॅमिली. ताई लंच झालं का? हो दादा लंच झाला. तुम्ही कसे आहात? रेणुकाताई म्हणते आर्मीमध्ये आहात का मिस्टर? हो रेणुकाताई, त्यामुळेच मला नाही जमत आहे करायला. नक्की रेणुकाताई चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि प्लीज चॅनलला जॉईन व्हा. बेल आयकॉनवर क्लिक करा. आपलं रोज लाईव्ह असतं, दुपारचं असतं 1 वाजता 1 वाजता आणि संध्याकाळचं. आज मला जमलं नाही 1 वाजता, सो मी या टायमिंगला घेतलं आहे. पण बेल आयकॉनवर क्लिक केलात तर तुम्हाला नक्की नोटिफिकेशन येतील. इश्कवाला म्हणतोय पटापटा लाईक करा. आपली कोकणी प्रीतिया लाईव्ह आहे, मिस केलं तर रिपीट नाही. प्लीज मंडळी, प्लीज लाईक करा चॅनलला. तुमचं चॅनल आहे समजून मला लाईक करा. हे असं का दिसतंय ब्लर ब्लर? त्या पावसामुळे असं झालं. 1 मिनिट.
यशस्वी म्हणते राजस्थानी नाही तर गुजराती गुजराती असतील ते. कोण? सतीश दादा? काय माहिती. प्रशांत दादा म्हणतायत जेवण काय असूला? आज अंड्याची करी असूला. अवधूत पाटील म्हणतायत हाय हाय अवधूत दादा, नमस्कार, स्वागत आहे तुमचं. कुठून आहात तुम्ही? विजयराव म्हणताय यस्टरडे अक्कलकोट ला होतो, आज सकाळी आला मी आपल्यासाठी आणि सगळ्यांसाठी प्रे केला मी. थँक्यू दादा, थँक्यू सो मच विजय दादा, थँक्यू सो मच. खूप छान वाटत असेल ना तुम्हाला अक्कलकोटला जाऊन. अवधूत दादा म्हणते कुठे आहेस, किती दिवस झालेत? म्हणजे काय? मी जम्मूला आहे अवधूत. यशस्वीमध्ये शर्मा म्हणजे गुजराती. ओके, कदाचित असतील, कदाचित, पण ते मराठी बोलतात. हो ना सतीश दादा. हाय प्रेम दादा. प्रेम दादा कुठे गेला रे हवा तू? अगो मी काल परवाच्या दिवशी ना मेकअप केले, काय बघ माझ्या चेहऱ्याचा हाल झालो. हे बघ चेहरा एकदम असं ड्राय ड्राय झालो. खुशी तर ह्या ऑलोवेरा हा जेल. हाय प्रेम दादा. त्याच्या हातावर दे. मंडळी पटपट कमेंट करा. कोकणची प्रीती आहे या लाईव्हला. जोरात कर. हां बस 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 बस. हां बंद कर बंद कर. मंडळी पटपट कमेंट करा सर्वांनी. कमेंट येत नाही आहेत सगळ्यांच्या. कुठे गेला सर्वजण? मंडळी पटपट कमेंट करा. कमेंट करा कमेंट करा. मंडळी कमेंट करा. कोकणची प्रीती आहे लाईव्हला. वाव ऊन आलं ऊन. मंडळी पटपट कमेंट करा. कुठून आज कमेंट करून सांगा. पहिल्या पावसाचा तो मातीचा सुगंध जणू आठवणींचं दार हळूहळू उघडतं. थेंब थेंब जणू सांगतात थांब जरा एन्जॉय कर. येस, खूप छान. काय माका नको सांगू, पप्पांना सांगा. वैष्णवी खरात. हॅलो ताई. हाय वैष्णवी, स्वागत आहे. कशी आहेस तू? यशश्री म्हणते योगेश दादा नाही आले का? योगेश दादा नाही आले. वैष्णवी ताई म्हणतात मिस यू ताई, मिस यू सो मच वैष्णवी. कशी आहेस तू? खूप खूप स्वागत आहे तुझं. परवाच्या दिवशी ना यांच्या ऑफिस. अरे योगेश दादा आले ग यशश्री. आलो आलो. आलो आलो. वैष्णवी म्हणते मी बरी आहे, तुम्ही कसे आहात? वैष्णवी मी मस्त आहे, खूप छान. जेवलात का तुम्ही वैष्णवी ताई? मंडळी पटापटा कमेंट करून कमेंट करा. कमेंट करून कमेंट करा. कमेंट करून कमेंट करा. वैष्णवी ताई म्हणते हो मी जेवली. काय होतं स्पेशल आज वैष्णवी ताई तुमच्याकडं? अगं
परवाच्या दिवशी यांच्याकडे ऑफिसमध्ये पार्टी होती, म्हणजे जेवण वगैरे होतं तिकडे. सो आम्ही गेलेलो, तर मी साडी वगैरे वेअर केलेली आणि म्हणजे थोडीशी फाउंडेशन क्रीम असते ना, म्हणजे फाउंडेशन नाही आहे पण मिक्स क्रीम आहे ती. मी कधीतरी तीच प्रेफर करते, रोज नाही मेकअप करत, म्हणजे 1-2-3 महिन्यातनं, म्हणजे आता भावाच्या लग्नात केलेला त्यानंतर आता केला. तर काय झालं सांगू, मी केला ना आणि हे बघ माझ्या चेहऱ्याचं कसं झालंय, ड्राय पूर्ण पडलाय बघ. इथं पिंपल्स आले 1-2. इथंही, इथं. आता त्याला ऑलोवेरा जेल लावलं तर चूर चुरतंय जाम. राहुल जगताप, थंडी वाजते का तुम्हाला? हो राहुल दादा, मी जम्मूमध्ये आहे. सो काय झालंय, इकडे पाऊस पडतोय. सो असं झालंय की जेव्हा आम्ही स्वेटर बंद करून ठेवतो तेव्हा परत पाऊस येतो आणि थंडी वाजायला सुरुवात होते. आता जरासं ऊन पडलंय, सकाळपासून 5 वाजल्यापासून पाऊसच होता. इश्कवाला म्हणते पहिल्या पावसात भिजतानाची आठवण येते आणि हातातला चहा पण थोडा जास्त गोड लागतो. वा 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 वा, लय भारी. योगेश दादा म्हणते यशस्वी जेवण झाले. वैष्णवी ताई म्हणतात हो मी जेवली. यशस्वी म्हणते हो. राहुल योगेश दादा म्हणते आज कॉलेजला नाही गेलीस? सुट्टी सुरू आहे. यशस्वी म्हणते सुट्टी सुरू आहे. ओके. हार्ट कोण भेजतय? हार्ट कोण पाठवतय? मंडळी पटापटा कमेंट करा यार, सीसीवर माणसंच कमी आहेत. सीसीवर माणसं, परीक्षेच्या अगोदरची सुट्टी. येस. राहुल म्हणतात बाहेरचा व्ह्यू दाखवा. बाहेरचा व्ह्यू दाखवू? काय दाखवायचं बाहेरचं? जास्त नाही दाखवू शकत, फक्त 1 सेकंदासाठी दाखवतो. आताच पाऊस पडून गेला, आता ऊन आलंय. मंडळी पटपट कमेंट करा, स्वागत आहे सर्वांचं. कसे आहात मंडळी? राहुल दादा तुम्ही कुठून आहात? पप्पानी चालू ठेवले नाही या, खोटा बोलतोय. मालेगाव वरून आहात का? वा वा वा. सगळ्यात भारी आमची कणकवली. हो दादा, कणकवली एकदम भारी. शैलेश दादा म्हणताय छान आहे कोकण. येस दादा, शैलेश दादा कधी आलेलात का कोकणात? तुम्ही कुठून आहात? इश्कॉलर म्हणते आपल्या कोकणात पाऊस आला की 2च गोष्टी फिक्स, लाईट जाणार आणि भजी येणार. येस. आणि जेव्हा भरपूर पाऊस पडतो तेव्हा बेंडू कशावर ड्राव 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 डराव डराव डराव, अक्षरशः म्हणजे नाईट म्युझिक सुरू होतं. योगेश दादा म्हणते यशस्वी मजा आहे मग तुझी. शैलेश दादा म्हणते मालवणी. येस. तुम्ही मालवणी आहात का? खूप वर्ष नाही पण सावंतडी गाव आहे माझा. वा, म्हणजे कोकणातलेच आहात की तुम्ही दादा? खूप छान. मी पण कोकणातलाच असे, सिंधुदुर्ग जिल्हा कुडाळ तालुक्यातला. खूप भारी वाटतं जेव्हा कोकणातली माणसं भेटतात ना, तेव्हा खरंच खूप भारी वाटतं. थँक्यू लाईव्हला आल्याबद्दल. यशस्वी म्हणते फ्रेंच फ्राईज आणि कॉफी आणि टी. वा वा वा. शैलेश दादा नाही, आई मालवणी बोलायची. मग तुम्हाला येते का की तुम्हाला नाही येत? शैलेश दादा वा, कुडाळला मामाचा घर आहे. ओके, तुमच्या मामाचं घर आहे का कुडाळला? वा रे वा, खूप छान. मग तुमच्या आई वगैरे बोलतात का? तुम्हाला येत असेल ना, थोडी तरी येत असेल. आई मालवणी, मामा पण मालवणचा कुडाळचा, मग थोडी तरी येत असेल ना. नाही मला कोकणी येते पण जास्त नाही. ओके ओके, कोकणी वेगळी आहे आणि मालवणी भाषा वेगळी आहे दादा. शैलेश दादा, मी माझ्या चॅनलचं नाव आहे कोकणची प्रीती आणि यामध्ये मी कोकणातले जे म्हणजे असे कल्चरल व्हिडिओ असतात किंवा मी सध्या राहते जम्मू काश्मीरला, पण
मी जेव्हा कोकणात जाते तेव्हा भरपूर सारा खजिना घेऊन येतात ना, तसं व्हिडिओंचा खजिना घेऊन येते, तो अपलोड करते. आणि मी जम्मूला आहे तर जम्मूतले टुरिस्ट प्लेस आणि माझे एक्सपिरियन्स हे मी शेअर करते. तर नक्की माझ्या चॅनलला जॉईन व्हा. आवडेल मला जर आपल्या कोकणातला माणूस आपल्यासोबत असेल तर. शैलेश समजते पण बोलायला नाही येणार. ओके, असू दे. माझ्या चॅनलवर इलात ना की तुमका बोला काही येत थोडा थोडा. आई म्हणत, वा रे वा, माझा पोरगा कसं शिकलो. यशश्री म्हणते, नशीब तुला समजलं. काय समजलं? शैलेश दादा म्हणते, होय माहीत आहे. वडील पेड नेम चे आहेत तर कोकणी येते, मला मालवणी नाही. ओके, पेडनेमचे आहेत का? पेडणे. विनायक कहिर म्हणताय, कोकणी आहेस, आवाजावरूनच समजतं. येस, हो दादा, विनायक दादा, मी कोकणातला असे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातला कोकणी पोरग्या. म्हणजे कोकणातला चळू, कोकणातली सून, दोन्ही नात्यान असे मी कोकणात. कोकणची सून आणि कोकणचा चडू असा दोन्ही नाता माझा. विनायक दादा, तुम्ही कुठून आहात? आम्ही पण कोकणातलेच आहोत. होय काय? खैले असे कोकणातले? योगेश दादा म्हणतोय, कोल्ड्रिंक यशस्वी तुझ्यासाठी. अरे बापरे, यशस्वीचं पोट भरेल एवढे सगळ्या कोल्ड्रिंक खाऊन. योगेश दादा कधी म्हणत नाही की प्रीती ताई ही कोल्ड्रिंक तुझ्यासाठी. छे, असा भाऊ असतो का? मंडळी पटापटा कमेंट करा यार, कमेंट करा. विनायक दादा, नक्की माझ्या चॅनलला जॉईन व्हा. कोकणातलेच असं असतं, कोकणातल्या माणसांका पण कमेंट सपोर्ट करा तुम्ही. विनायक दादा मध्ये रत्नागिरीचा आहे मी. ओके, रत्नागिरीचे आहात का? खूप छान दादा, खूप स्वागत आहे. प्लीज विनायक दादा नक्कीच मला सपोर्ट कराल अशी आशा करते मी. आणि माझं रोज लाईव्ह असतं, म्हणजे दुपारचं 1:15 वाजता. विनायक दादा मध्ये रत्नागिरीचा आहे मी. ओके, हिंदुस्थानी नागेंद्रहाय तिलोचनाय भस्पांडभर खगाय महेश्वराय नित्याच शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाये नमः शिवाय निसील चंदन चतीर्थाय नंदीभर प्रथमनाय महेश्वराय मंदार पुष्प बहुपुष्प सुपीजिताय तस्मै मकरा करयेन. दादा हिंदुस्तानी नमस्ते, इसका अर्थ भी सिखाना हमें. खय जाता पाऊस नाही आता. कोण वायफाय वालो? मंडळी पटापटा कमेंट करा ना तुम्ही, कमेंट करा ना मंडळी, कमेंट करा ना. ओ मंडळी, कमेंट करा ना, कमेंट करा ना. ओ मंडळी, कमेंट करा ना. पाऊस असा खय छत्री घेऊन येऊ. मंडळी कमेंट करा यार, कमेंट येत नाहीये तुमच्या. स्वागत आहे सर्वांचं, कमेंट करा. छत्री देऊन येशात ते काच. नागेंद्रहाय इश्कॉला सूर
हम्म, हम्म. मेसेजेस थांबलेले. हो, हाय, हे हाऊ आर यू? आय एम फाईन ध्रुव. योगेश भरू दे. तू का जळते? कोण जळते? योगेश दादा. आम्ही कशाला जळायचं? हिंदुस्थानी म्हणते धर्म के क्षेत्र कुरुक्षेत्र इन्क्लुडिंग स्तव. योगेश दादा कुठे गेली? ध्रुव म्हणतोय हॉलिडे आहे स्पेशल. तुझं एज किती आहे प्रीती तुझी? माझं एज 32. यशश्री म्हणते आहे. हिंदुस्थानी मध्ये युद्ध ए खुशी नको पाय देऊ. युद्धम द्रुप संस्कृत मध्ये टाका हे. आईच्या गावात काय हे यार प्रॉब्लेम हा. फैवाचं वायफाय नाहीये ना, सो मोठा प्रॉब्लेम होते. इश्कला नेट स्लो झाले तुझं. अरे काय सांगू यार, नेटच चालत नाहीये. वायफाय वाले आता खाली आलाय. ध्रुव म्हणते एज किती? ऑर्नेट रिप्लाय देत नाहीस. अरे कसला रिप्लाय देऊ? इथं मेसेजच येत नाही. काय जा ना मग जा. अरे नेट स्लो होतंय यार, काय सांगू. यशस्वी आहे मी. यशस्वी म्हणते योगेश कदम ही इन्सर्ट आहे माझी. यशस्वी म्हणते बहिणीची मदत करत होती. ओके शे माझं नाही आहे. ध्रुव म्हणतात अगं सोड ना प्रीती नॉर्मल. काय सोडू? मी पूर्ण वाचून मोकळी झाले. तुझी UPI ID टॅग कर. अरे UPI ID का पाहिजे बाबा तुला? UPI ID का पाहिजे? UPI ID मी नाही देऊ शकत. प्लीज मंडळी कमेंट करा. स्वागत आहे सर्वांचं. कोकणची प्रीती आहे या लाईव्ह मध्ये. कमेंट करा. विजेंद्र हाय. पटापट कमेंट करा, लाईक करा चॅनलला. यशस्वी म्हणते प्रेम दादा कुठे गायबच झाला वाटतं. कामात असेल बिचारा. आज नेट पण नाही चालत ना. मला घ्यायचंच नव्हतं आज काय, कारण नेटच चालत नाहीये. वायफाय तर येतच नाहीये. क्या करू ये कैसे मुश्किल है. यशश्री अरे कुठे जातोस रे प्रेम? कुठे गेलेलास? म्हणजे लाईक करा चॅनलला, डबल टॅप करा. प्रीतिया कमेंट मिस करतेस माझ्या. थांब तुला ब्ल्यू देते. अरे मी मिस नाही करत आहे भावा, नेट प्रॉब्लेम आहे रे. तू ती सोबत असली की पावसातली भजी पण प्रीमियम वाटतात. ही मेसेजच आला नव्हता भावा तुझा. असू देत मी बघते ना. त्या दिवशी सारखे प्रश्न विचार ना, म्हणजे यशस्वीला सबस्क्रायबर पाहिजे. हाय ना यशस्वी? मग यशस्वीने उत्तर दिली की यशस्वीला 9 सबस्क्रायबर भेटणार. यशस्वी हो म्हणते. यशस्वीला त्या दिवशी सारखं नेट पण नाही ना. यशस्वी म्हणते ओके. काय यार, आता तो वायफाय वाला खाली आलाय. कुठली तरी वायर कट झाली आहे म्हणून हे गेले आता बघायला. मग असू दे. यशस्वी तुला मी 5 सब फ्री माझ्याकडून.
यशश्री तुला 5 सबस्क्रायबर फ्री याच्याकडून भेटणार आहे, प्रेमकडून. मंडळी, रामचंद्र दादा काय म्हणताय? प्रीती झिंटा. प्रीती झिंटा काय नाही, रामचंद्र दादा विचार करते की काल त्या दिवशीचा प्लॅन फसला, जायला भेटलं नाही डोनाल्ड ट्रम्पकडे, आता कधी जाऊ म्हणते. प्रेम दादा काय उपयोग नाही. माझ्याकडे पण नेट नाहीये ना ग, नाही तर मी क्वेश्चन विचारलं असतं. यशश्री कसला तुझा इश्कवाला लवचा काही उपयोग नाही असं म्हणते ती. निशाना तुला दिसला ना, निशाना तुला दिसला ना, सावध होई शिकारी. सबस्क्राईब करायला सांग ना तुझं. कोणाला सांगू? इथं सगळे आहेत त्यांनी तुला केलंय. हा ध्रुव तर माझ्या ओळखीचा नाहीये. हिंदुस्थानी पण जास्त म्हणजे ते हल्लीच येतात 1-2 दिवसात. जे गॉडफादर वगैरे मी त्यांना सांगायला तर ते आलेच नाहीयेत. यशश्री मी तुला सांगते, असं कोणाला सांगण्यापेक्षा ना तू तुझे व्हिडिओ वाढव. मी बघितले तुझं चॅनल, 4-5 शॉर्ट्स आणि 2 फक्त कधी कधी ह्या आधी टाकलेला व्हिडिओ. असं नाही चालत. रोज काही नाही काहीतरी टाकत राहा ना, म्हणजे आठवड्यातनं 3 किंवा 2 तरी लॉंग व्हिडिओ टाक, शॉर्ट्स टाक. शॉर्ट्स पण मी बघितल्या. काहीतरी रिअल टाक ना, असं ते ॲनिमेटेड वगैरे नको टाकू. मांजर वगैरे नाचते वगैरे, काहीतरी कोकणातलं रिअल टाक ना. आता काजूच्या बागेत गेलीस, तुमचे काजू असतील, आंबे असतील, तर तिथं आंबे आले हे दाखव, मोहर आलाय कसा, हे सगळं दाखव. आजूबाजूला फणसाची झाडं असतील तर ते दाखव, ओरिजिनल दाखव ग. प्लीज मंडळी, यशश्रीला लाईक, चॅनलला तिच्या सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा तिचं चॅनल. इश्कलवंते असं पण ती बोलत असते, मेरे लाईव्ह पे नहीं आता. अरे कुठे गेले? यशश्री यशकाला म्हणतोय माझा उपयोग नाही. बरं चाललो मी सुप्रिया दीदीच्या लाईव्हवर. अरे मी नाही बोलली तुला, यशश्री बोलली. सबस्क्राईब करायला सांग ना तुझं. ऋषिकेश दादा म्हणते तुम्ही गौतमीचे फॅन आहात का? कोणी सांगितलं हो तुम्हाला? तुम्ही आहात का? यशश्री म्हणते सांग ना तू. इश्काला म्हणते असं पण ती बोलत असते, मेरे लाईव्ह पे नहीं आता. हा जाओ जाओ, कभी ना कभी जाना चाहिए, मेरी फ्रेंड है वो. योगेश दादा म्हणते मी नाही केलं. ओके योगेश दादा. रामचंद्र दादा कशाला हो, ट्रम्पकडे जायचंय तुम्हाला? नाही हो, जरा माझं वायफाय चालत नाहीये, म्हणते त्याला जरा माझं वायफायचं काम करून दे. ऋषिकेश दादा म्हणते क्रिश का गाना बोलिए मैडम. क्रिश का गाना हमें कहाँ आता है जी, पहले हमारे चॅनल को सबस्क्राईब करिएगा. यशस्वी म्हणते बघ ना प्रेम दादा. यशस्वी तुझा डीपी कोणता आहे? हे योगेश दादा अजून त्या डीपी वरच अडकले, त्यांना अजून चॅनल काय भेटलंच नाहीये. काय योगेश दादा किती स्लो. माझ्या कुठल्याही व्हिडिओवर गेला तर यशस्वीची कुठे नाही कुठे कमेंट दिसेल. तुम्ही शोधतच नाही आहात, तुम्हाला यशस्वीला सबस्क्राईबच करायचं नाहीये. प्रेम म्हणते यूट्यूबसाठी ट्रॅफिक सांगतो, ज्यांना फेस न दाखवता व्हिडिओ किंवा यूट्यूबवर काम करायचं आहे. ओके. ऋषिकेश दादा म्हणते बोलिए प्लीज. नहीं बोलूंगी भाई. इश्कवाला म्हणते 5 टॉपिक देतो. ओके. ऋषिकेश दादा म्हणते गाणं, किरीश का गाणं सुनेगी का? यूट्यूबवर काम करू शकता. ओके, त्यावर वर काम करू शकता. ओके, सांग सांग. खूप छान. त्यावर यूट्यूबवर काम करू शकता. नक्की सांग, नक्की सांग. दिल ना दिया, दिल ना दिया, बोला तूने ये क्या किया. यशश्री डब्ल्यू असं सर्वांनी सर्च मारा. आके दुनिया तेरी प्यार ना किया तो क्या किया. आके दुनिया
यशस्वी म्हणजे मग तुम्हाला भेटेल, पण हाच डीपी आहे. ओके योगेश दादा, आज मालकाने कामावरून काढलं तरी चालेल, पण यशस्वीचा चॅनल शोधून काढणार हा शब्द आहे आपला. हो योगेश दादा, कामापासून काढल्यान तरी चालत, पण यशस्वीचा चॅनल पहिला सबस्क्राईब कर. नाही तर तुका झोप लागायची नाही रात्री. रात्री स्वप्नात यशस्वी येताला आणि उठवताला, योगेश दादा माझा चॅनल सबस्क्राईब करा. रामचंद्र ताई, लाईन गेल्यावर लाईन मनला भेटतात डायरेक्ट, मंत्र्यांना नाही भेटत कुणी. लाईट गेल्यावर लाईटमॅनला भेटतात डायरेक्ट, मंत्र्यांना नाही भेटत कुणी. नाही मला डोनाल्ड ट्रम्पलाच भेटायचं आहे. मी वायरमॅनला नाही भेटणार. यशस्वी म्हणते हो का रामदादा. हो यशस्वी, येस बेबी येस. मंडळी स्वागत आहे सर्वांचं. मंडळी पटपट कमेंट करा. आणि आज आपल्या महाराष्ट्रासाठी एक काळा दिवस होता, तो म्हणजे आपल्या श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचं आज अमरत्व प्राप्त झालेलं त्यांना. ते आपल्याला सर्वांना सोडून गेलेले, आपल्या स्वराज्याला सोडून गेलेले, तो आजचा काळा दिवस आहे. तर ते गेले, पण त्यांची जी शिकवण होती की म्हणजे स्त्रियांचा जो रिस्पेक्ट करायचं, स्त्रियांना एक आई बहिणीप्रमाणे मान द्यायचा, स्त्रियांना त्यांची जी खरी म्हणतात ना शक्ती आहे ती ओळखून द्यायची. आणि जो स्त्रियांना बोट दाखवेल किंवा त्यांच्यावर वाईट शब्दांचा प्रहार करेल, अशांना कलेलोट करायचा, असं आपले छत्रपती शिवाजी महाराज होते. पण आता असे म्हणजे ते गेले, पण त्यांच्यानंतर असे कुत्रे काही समाजात निर्माण झाले आहेत की एकदा ठेचललं तरी ते पुन्हा चावायला येतात. एकदा जरी दगडाने मारलं तरी पुन्हा येणार म्हणजे समाजात. त्यामुळे वाळवीसारखे झाले ते पोखरण्यात. पण काय माहिती, आपण त्यावर औषध फवारणी सोडू नका. असल्या लोकांना ठेचून मारायला अजिबात हे करू नका. शिवाजी महाराजांची शिकवण आहे आपली, आपण घाबरायचं नाही, लढायचं. त्यांना एवढा वेळ नसतो. हो का. यशस्वी म्हणते हे मात्र खरं आहे. यशस्वी म्हणते कोणाला, जे म्हणतात ना काय म्हणतात, नालीतले गंदे किडे असतात अशा माणसांना सांगते, जे आया बहिणींवर वाईट नजर टाकतात, जे आया बहिणींना त्या नजरेने बघत नाही, फालतू नजरेने बघतात, अशा लोकांना. शिवाजी महाराज कोणत्या टोकावरून कलेलोट करायचे ते मला काय माहिती नाही एवढं, पण खूप असं आहे की शिवाजी महाराज त्यांना कलेलोट करायचे. आणि खरंच खूप भारी असेल ना त्यावेळी, किती त्या आया भया सुरक्षित असतील. टकमक टोक, हा टकमक टोक, येस टकमक टोक वरून कलेलोट करायचे. जसं की रेसिपी. ओके बरं वा. इश्कवाला म्हणते जसं की रेसिपी वगैरे तिथं फेस न दाखवता आपण व्हिडिओ वगैरे एडिट टाकू शकतो. पण कोणतीही रेसिपी जी तुला बनवता येत असेल बिना फेस बनवू शकते. फक्त कॅमेरा अँगल फक्त रेसिपीकडे करायचा, बाकी आपण बोलून किंवा नंतर आधी शूट करून घ्यायची आणि नंतर व्हॉइस ओव्हर करून रेसिपी टाकायच्या. खूप छान चालू शकते ती. धनल म्हणतोय काय ग, मला वाटलं कोकणातील मुलगी हुशार असेल. नाही रे, एवढी हुशार नाहीये मी. यशस्वी म्हणते काय झालं, काय नाही. कमेंट करा. काय रे धनल, मला तू काय म्हणतात ते, मी हुशार नाही असं समजतोस का? एक प्रश्न नाही आला म्हणून तुम्हाला हुशार नाही असं समजतोस? हे बघा,
सूर्यफूल माझं सोनूल, माझं सोनूल, माझं सूर्यफूल. सांग ना मग आता सूर्यफूल क्रांतीला काय म्हणतात? काय हे सूर्यफूल क्रांती? मेरे को नहीं पता भाई, सूर्यफूल क्रांती क्या होता है? याला मराठी सूर्यफूल म्हणतात, हिंदी सूर्यमुखी. सूर्यफूलच्या इथं माझं नाव घे आणि तेच गाणं बोल. म्हणजे इथंच माझं नाव घे म्हणजे काय? झोपायचं गपचूप दोघांनी पण. हा, इंग्लिशमध्ये सनफ्लॉवर. ओके, खूप छान बोलता तुम्ही, हसतमुख असता सदैव. छान, थँक्यू. थँक्यू दादा, थँक्यू. नाही नाही, पण आपण डोनाल्ड ट्रम्पकडे जायचंच आहे दादा. सर्व इथं माझं नाव घे आणि तेच गाणं बोल. झटपट रेसिपी, चहा, भजी, स्ट्रीट फूड व्हिडिओज, कुकिंग, मिनिटात बनणारे पदार्थ. येस. काय मग, मला वाटलं कोकणातील मुलगी हुशार असेल. माझे शोनूल शोनूल, माझे शकुल छकुल. मंडळी कमेंट करा ना सर्वांनी. यार माझ्या लाईव्हला काय झालंय सुनीता ताई, कोणीच लाईव्हला येत नाही. या पक्ष्यांसारखं असायला पाहिजे होतं. कुठेतरी मी जाऊन आली असते एवढ्यात गावात, चांगले चांगले व्हिडिओ शूट करून. इथं तर काही सुचच ना मला. हाय सुनीता ताई, नमस्कार. लवकरच याला माझ्या हाताने